इथे त्रास होतो, हा दुखतो, इतकाच जातो हा. ओके. आणि इकडे हा इतकाच. अच्छा, इकडे दुखतो हा. ओके, आता जात नाही. बर, छान वाटलं? दुखलं नाही ना? व्हेरी गुड. ओके, छान वाटलं ना? दुखलं का? व्हेरी गुड. हा त्रास देतो ना? त्याला विचारू आपण का बरं. वा, छान. ओके, कम दिला. आता छान वाटतं का इकडे? आता इकडे दुखतं का? बंद झालं? 100%. क्या बात. आता हा मणका आहे ना, थोडा सरळ करतो मी, ठीक आहे? आता वाकडा आहे ना, आता हा खूप वाकडा झाला ना. श्वास घ्या, सोडा. ओके, छान सेटिंग झाली ना? काय त्रास नाही. व्हेरी गुड. दिला. ओके, झोपा इथे, इथे झोपा. झोपा सरळ. आता पाय किती खालीवर आहे? हो ना, हा मागे आहे ना 1 इंच. ओके, याला आपण आता लेवल मध्ये करूया. हा पेल्विक जो वरती सरकलेला आहे ना, हा हिप बोन थोडासा वरती टिल्ट झालेला आहे, तर त्याला आपण खेचून घेऊया जागेवर हळूहळू. त्यांना जसं सहन होईल ना, मग हे लेवल मध्ये येतील. पण हे लेवल मध्ये आल्यानंतर त्यांना चालायला एकदम हलकं वाटेल. ठीक आहे, व्हेरी गुड. श्वास घ्या, सोडा. ओके, नाईस. छान वाटलं? व्हेरी गुड. कुठपर्यंत आवाज आला? कमरेला आला ना? खालीपर्यंत? कमरेपर्यंत. व्हेरी गुड. वा वा, छान. सोडा सोडा, मान माझ्या हातावर सोडून द्या. ओके, छान वाटतं? हो, व्हेरी गुड. थांबा बघा, एकदम ढिला. छान. सुजन आहे ना गुडघ्यावर? जास्त आहे. बर, मी एक औषध बनवते. पॉज कर बेटा. बोला. ओके, बघा बरं आलं का लेवल? इकडून पण बघा, खालून बघ राजा, इकडून पण घे. लेवल आली. नाईस. ओके, इकडून वरून पण आली का बघ? व्हेरी गुड. ठीक आहे, एकदम मागे होता हा, लेवलला आला. ठीक आहे, ओके.
हा नख कापत नाही का? नाही नाही, तो दुखतोय खूप. का बरं? जखम झालेली आहे. त्याचं मांस, त्याचं आत मांस. हो का? ठेच लागली होती. नाही नाही, आता तसंच आहे. हे मास आहे का नखात? हा, ते कापतात ते. ओके 2-3 महिने झाले तसं झाले. ते काही नाही, निघून कळून पडतं. ओके ओके ठीक आहे ठीक या आहे. इथं चीर पडलेली. ते ना, इथे का? ओके ही का? हा. ओके ते ना जखम झाली वाटतं. ही ना? ते ओके ठीक आहे. श्वास घ्या, सोडा. एकदा अजून सोडा. ओके. अजून एकदा सोडा. एकदा अजून सोडा. श्वास घ्या, सोडा. ओके. एक अजून सोडा. एक अजून. या हाताने घ्या बरं आता. घेता येतो का? त्या हाताने घेऊन बघा. येतो का? हो. अरे वा रे वा. बरं कोणता हात वरती येत नव्हता? हा. आता बघा बरं येतो का? अरे बापरे, क्या बात आहे. पहिले किती येत होता? करतच नव्हते. आता आता किती येतो? पूर्ण येतो. आता हा कान पकडता येतो का बघा बरं त्या हाताने, इकडून वरून डोक्यावरून. अरे वा, जमला. इथे लावता येतो का बघा बरं मागे. अरे वा. पहिले इतका होता ना हा हात, आता बघा बरं. दुखला का? नाही व्हेरी गुड. ठीक आहे. आता हे जे दुखते का मान? नाही दुखत आता. बिलकुल. हम्म. ओके. थोडं आपण आता चालायचं आहे. ठीक आहे. उभं राहता येतं ना व्यवस्थित? व्हेरी गुड. टाईट होता येतं का? वा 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 वा. घ्या अजून वरती खोसून घ्या साडी. आता आपल्याला थोडी रनिंग करायची आहे. चला जोरात. चला बरं, चला. ओके चला. कसं वाटतं? सरळ चालतं ना? अरे वा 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 वा. एकदम सरळ. ओके चला. कुठे दुखते का चालताना? पक्का. व्हेरी गुड. आनंद वाटतो ना? पाय सरळ पडतं का आता? हा, कुठे असं लचकत वगैरे नाही ना? व्हेरी गुड. एकदम छान. क्या बात आहे. वा वा. आता काठी लागेल का? नाही लागायचे. वा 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 वा. छान. पहिले काठी लागत होती. हा. ओके बसा. आता गुडघे दुखतात का? नाही नाही दुखत ना? व्हेरी गुड. नाही. वा वा. किती टक्के रिलॅक्स झाले? 100% झालं. 100%. अरे वा वा. हात बघा बरं वरती करून. अरे वा. आता हात बाजूला करा असे. वा वा. वरती करा. हा, हात जात होता का? करा परत वरती. जातो का? अरे बापरे.